नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन नागरपंचमीच्या सगळ्याक शुभेच्छा. नागरपंचम ही वेदकाळापासून सुरू असलेली श्रावण महिन्यातली पहिली परब. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचो पराभव करून यमुनेतल्यान सुखरूप वरतो आयलो दीस श्रावण शुद्ध पंचमीचो आशिल्लो. शेताची नासाडी करपी उंदराक नाग मारता आणि शेताची राखण करता. देखून काही शेतकार नागाक दोस्त मानून ह्या दिसा शेत कसना, तण कापना, जमीन खणना, इतल्याच न्ही तर ह्या दिसा नाल फोडना, आडवळेर भाजी शिंदना, चुलीर तव दवरना. कारण खंयच्यान तरेन नागाक दुखापत जावं नये अशी त्याची भावडी भावना आसता. भगवान शंकर पावन जावचो ह्या उद्देशान नागाक दूध पाजतात. नागाक भाव मानून बायला नागाची पूजा करतात. अशा तरेकवार आख्यायिकेनुसार नागाची पूजा करतात. कारवार वाठारात मोठ्या भक्तिभावान आणि उमेदीन नागरपंचम मनयतात. ह्या दिसाचे खाशेले पक्वान म्हणल्यार चून घालून हळदीच्या पानार उकडील्यो पातोळ्यो. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारच्या कोकणी भाषा अभिमानी संघटनेतर्फे कोकणी मान्यता दिवस साजरो. कारवार. 20 ऑगस्ट हो कोकणी राष्ट्र मान्यता दीस. कोकणी भाषा 71व्या अमेंडमेंट कलमा सकल 1992 वर्षात भारतीय संविधानाच्या 8व्या परिशिष्टात गेली आणि कोकणी ही भारतीय भाषा झाली. तिने भारतीय चलनाचे स्थान मिळवले. UPSC बँकेसारख्या परीक्षा कोंकणीत दिवचो मान मेळयलो. आपल्या लोकप्रतिनिधीक कोकणी भाषेत उलोवचो अधिकार दिलो. ही आमकां कोकणी भाशिकाक मोठी अभिमानाची गोष्ट. आयतार 20 ऑगस्टाक कारवारच्या कोकणी भाषा अभिमानी संघातर्फे नगरपालिकेच्या उद्यानवनात आशिल्ल्या गांधीजी पुतळ्याक, शिवाजी स्मारकाक आणि वीर हेंजा हेमगेल्या पुतळ्याक हार घालून कार्यक्रमाक चालना दिली. या वेळार कोकणी भाषा अभिमानीन आपापले मनोगत व्यक्त करून हो कोकणी दीस साजरो केलो. सगळ्या कोकणी प्रेमीक आयच्या कोकणी राष्ट्र मान्यता दिसाची शुभेच्छा. हुनहुनीत परबी. मानेस्तानो 20 ऑगस्ट 1992 ह्या दिसा आमची कोकणी भास भारतीय संविधानाच्या 8व्या वळेरीत म्हळ्यार 8th शेड्युलात गेली आणि त्या दिसाच्यान आमगेल्या कोकणी भाशेक एक अधिकार भाषा म्हण मान्यता प्राप्त जाला, जेणे करून ती आमच्या भारतीय चलनाचे म्हणल्यार करन्सीचेर त्या भाशेचो उल्लेख केल्लो आसा. त्या निमित्त आज आमी हांगा सगळे एकत्र येवन एकठांय जावन आमच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याक हार घालून आमी आयचो दीस 20 ऑगस्ट कोकणी राष्ट्र मान्यता दीस म्हण हांगा मनयलो. तुमी सगळ्याक देव बरें.
आपल्या स्वर्गीय बाप्पायला नावान सभागृह लोकार्पण करून आदर्श घाण दिल्ले समाजसेवक श्री दत्तात्रय नायक खारगाव वैलवाडा कारवार। जन्म आणि मरण ही मनशाल्या जीवनाची दोन तोका आणि मदलो जो प्रवास असा ते जीवन। मनुष्य जन्मा येवन कितलो काळ जगलो हेका खरें महत्व ना, तर तेमगेल्या जीवनात या समाजाक ती व्यक्ती कितली उपयोगाक पडली हे खरें महत्व आसा। कारवार खारगाव वैलवाडा निवासी कैलासवासी भास्कर नरहरी नाईक निवृत्त सुभेदार मेजर हेमी 1 ऑगस्ट 2022 वयाच्या 90 वर्सार दैवाधीन जाल्ले। तेमगे स्मरणार्थ तेमगेल चल्यान श्री दत्तात्रय भास्कर नाईक हेमी बाप्पायल्या पहिल्या वर्षश्राद्धा दिवस खारगाव वैलवाडा हिंगा एक सुंदर असे सभाघर बांधून 20 ऑगस्ट 2023 तेजे लोकार्पण केले। या सभागृहाचे उद्घाटन निवृत्त मेजर गणपती नाईक भास्कर नाईक हेमी केले। नाव घेऊ शकणार प्लीज या पुढे। म्हाका बी आज सकाळी दत्तान सांगलं धन्यवाद सर, तुम्ही आज एक मोठे काम केलं आता आमचे भास्कर भावाले हे ओपन करून आता आहे महाकाय सूर्यकोटी समर्पणा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। माचेर एजी नाईक, GR नाईक, सदानंद साळुंके, विजयानंद नाईक, प्रभाकर साळुंके, गोपाळकृष्ण राणे हेमी हजर आशिल्ले। हेमी ह्या वेळार हेमगेल्या समाजकार्याची तोखणाय केली अशा व्यक्तीच्या सुपुत्रान दत्तात्रय नाईक हेमी या सभागृहाचे लोकार्पण करून आपल्या मृत जन्मदत्त्याले नाव अजरामर दवन या समाजाक एक आदर्श घाण दिलो। असे पुताले हे सत्कार्य सगळ्याच बाप्पायक तेमतेमगेल्या भुरग्यां कडच्यान मेळचे अशे उपस्थित मान्यवरान उद्गार काढले। या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्नाकर नाईक आणि श्री RG नाईक हेमी केले। या सुवाळ्याक खूपशे अभिमानी हजर आशिल्ले। तमसोमा ज्योतिर्गमया मृत्युर्मा अमृतं गमया। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धि विनाशाय संध्या ज्योतिर्नमोस्तुते। स्मृती दिन साजरा करतो सगळे करतात, आम्ही नाही करतो आमच्या बाप्पाला पण आज दत्तात्रयान ज्या पद्धतीने स्मृती दिन साजरा केलो ते एक आम सगळ्यांनी एक्झाम्पल आसा। आजच्या जमीन पिढीसाठी एक नाव एक्झाम्पल आसा। आमगेले बी भुरगीं आसात आणि हर एक प्रत्येक आवय बापायक एक आशा उमेद उरता की आमगे जाली भुरगीं आमच्या फाटल्यान पर्यंत लेगीत नांव पडटलें। आणि आज ह्या जगात अशें चल्लां। तेणी जिवंत आसतना बाप्पान ज्या पद्धतीने सेवा केली तो सगळ्यांनी पळयला आणि आता जशें भगवान सांगितले प्रमाणे लास्ट स्टेजाचेर सुद्धा ते बाप्पाक कसलो त्रास जालो ना। सॉरी, तेणे आपल्या घरात सगळे हॉस्पिटल तयार केले। असे कमी उदाहरण मेळटा आमकां आणि खरोच आमगे भास्कर बाब एक पुण्यात्मा। त्याचं मरण सुद्धा असे दिवस मेळ्ळे की विनायक चतुर्थी आशिल्ले आणि आज सुद्धा जेव्हा विनायक चतुर्थी आसा। तुझ्यासारखे हे सुपुत्र प्रत्येक बळून येऊन हा आमगेल्या गणपती कडेन आराधना करता
वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. हे सांगून हांव भास्कर बाबा अखंड नमन करता. अजून सगळ्याक आशीर्वाद. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.